निवडणूक काळामध्ये केलेल्या लोकोपयोगी योजनांच्या घोषणांची पूर्तता, विस्कटलेली आर्थिक घडी यामुळे राज्यावरच्या कर्जाचा बोजा दिवसेंदिवस वाढतच चालला। परिणामी जून अखेरीस कर्जाचा आकडा 8,55,397 कोटी रुपयांवर पोहोचलाय। त्यातही आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतच सरकारने 24,000 कोटींचं कर्ज काढले। त्यामुळे वर्षाअखेर कर्जाचा आकडा 9,32,242 कोटींवर पोहोचण्याचा अंदाज वित्त विभागाने वर्तवला। तर कोणत्या वर्षी किती व्याज दिलं आणि वर्षाअखेर किती द्यावं लागणार पाहूयात सविस्तरपणे। तर वर्षाअखेर सरकारला 64,659 रुपये कोटी द्यावे लागतील। 2024-25 मध्ये 54,627 कोटी तर इतका व्याज सरकारला द्यावा लागला। तर 2023-24 मध्ये 45,652 कोटी, 2022-23 मध्ये 41,689 कोटी तर एवढा व्याज हा सरकारला द्यावा लागला।